शेवट दायनशी सुमार दिवस चालले ना. हां होई. आताही मग पुरसत ना मस्त कामच अवंगल एक राशी पडला. शिवून शिवून एकतर बेजार लागून गेले. कोणी पुणी उल्लोचे म्हणलं कसिले म्हण लेखतसिले देवल दयेंतो तुम्ही घरा येईलीन ती. हां म्हाका तशीच गो श्रावण म्हळ्यार के काम चढ नवे. आज कसन जाल्यार वो एक गडी तुमगेला गुल्लो नो छा म्हणो फस्टच तुळशीक फोन केल हांवें. हां लायक जाले. आज म्हाका रज आशिल्ले. आम्ही बरो उलयतस ती तूं त्याक नुता बसली असो रे खन्ने. हां कसं सांगचें गो आमच्या घरा परिस्थिती देवा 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 बेजार लागून गेला गो. हो सुरेखा तू बेजार म्हणताने कुडक असतल गो मरायती. पैरी सानमाई आईलीन ती कोतच नव्हे बेबी माई आईलीन गो. हे खबर सांगले भारी बेजार दल गो. हुई वे आमगेल वनमाल हन्नेल खबर की बेबी माई ना तुगल वनमाल हन्नेले खबर सांगची नाही गो मारायती. काय काय कोडवा नाखे गो निधनो असकई ती मायस पळे त्या नಮ್ಮನೆ भज्जून खत्त काही पळती का हुशार ना म्हणल्यारी तिगल पिरपीर सोणा काही एक म्हणल्यारी तिक्कनी तिगले बमनके क्रांदप कनकी सिजोंगेन खत्त काही. हे 4 ಜನಕ ನಿಮ್ಗೆ ತಲ್ ನಾತ್ಲವರಿದಲ್ಲ ಖೈಗೋ ಪಾಪ್ತಿ ಸಾಂಚಲ್ಲಿ ವಿನುತ್ ನವೆ ತಿಗಲ್ ನಾವ. हां वही विनुता. हां त्याचले ना कसं की सिजोंगल खेगो मारायती पाप गो. हुनिये कसं झालं खे तुगल हुनियेक बीपीची चढ झाला खिंगो भारी टेन्शन काही वारून हाके तंका भारी कष्ट रसत खी. अयो देवा कष्ट म्हणारी कसं मग काही पूर्ती गोत ना गो. मिगेला काही सांगिल नाही मिगेल माहिंगेला गी सानमाई सांगता असेल ती त्यात नेक्चूर मग कन्नड पडलेल को तुगल हुन्नी हप्पळ वडीनी करतने गो. ते कसं की माट मंत्र करता त्याची निमित्ती गाऊन तुलेंग पुरा ओंकी उत्कड सूरदल्ला म्हणून सुद्धी खै पळे. अय्यो देवा अशी पुरा दल्लवे आमकी विषय गोत ना साधन का तू सांगिल निमित्ती कळलेले. हां हेंची खबर तुगल मायक सांगता म्हणून हाव काली सुद्दील गो तुगल माय वरे येनी तू एकली येईली जेवलेनी तशी जुरली मुगो. तू खावा या म्हण सन्नी केले तू पळेले ना हाव खंकी कोपास कोपैल की कसं की म्हण लेखले. अयो देवा कोपची कसं लेख साधन का हवे माय येनी ती त्याक म्हणारी तंक काय कुडवाना तंकायची केची बीपी शुगर चढून दल्ला पाप. मिगेल भाई क्लासात गोतस का नवे तन्नी आईलीन ती तन्नी आईल म्हणारी माय सुधारसून घ्यायचं कसं ना म्हणारी महिने वैर वाटता तशी जाऊन हाव एकली आईली व्रत मळल खतीर आईल हाव मकन तू तिथलं बेजार जाऊन गेला. हो सुरेंद्र भावाची येईल खी नवे मिगेल माय म्हणली ती माय के मस्त बेजार दल्ले अर्धरी आईलीन खे कसं की सौल खे मत. हां होई गो काय ना मिगेल भैया नाईल म्हणारी घर पूर्ती एक पण उलटा पलटा जाऊन होता एक खुशी म्हणार मका हा पण मावन साम जलजळ अंदवरला आणि सध्या म्हटलं येश नाती नाही येवचे वर्षात एक पंत की 2 पंत म्हणलेल रे हा पंत कसं की मावन समोस होऊन दवरला कडेर माय काही तडसूचे दायनी फर्स्ट टाइम पडे माय नशी कोपिल हाव पडेले समोस होला आणि हे कडे आणत की म्हणून सौची सौलीन ती किती म्हणारी आवस नाही ग भारी बेजार कोण घेतलीन ती. कसन विचित्र नवे मक्कने मिगेल बमनाक आनम्म नाती म्हणून आम्ही बेजारतती असರಂಕ आनू अम्मा भाऊ बहिणी पुरासुनु अशी हत्तंतु जीवन वाईटकोन घेतती. होई गो तुळसी हेंची विपर्यास साधनಕ್ಕ सद्य मಟ್ಟಕ್ಕೆ विषय मिगेल मंगेल कन्ना पुढचनज साकू मय्यके एक उत्तर सांगून सोडी. हां दायत को सुरेखा घरा गेलेली मंगेला सांगता मगेल माय खै बाहेर आणती तुगेल मायवरे बाहेर आणत मो. हां सद्य मಟ್ಟक दोघे ಒಟ್ಟು दायनती दलारी खै पुणी देवस्थानव
जावच्या म्हणून दोघांनी मोठू बायसर नो तई वट्ट जावचे आणि हे विषय मायंगेल कान्ना पडचे आणि कसं नाही मायंग हुशार नाशी दल्लारी म्हणून दायत गो सुरेखा मायंग सांगतावा तू महिना तक एक चूर सांगची चांग गो होई सुरेखोने महिना तर एक विषय सांगून सोडी हा सांगता संकतीची हा त्याविषयी सोड दुसरं उलवूया होई गो गायना घरान तू त्यांची बाहेर येईल कडेन तू त्यांची उरलेला रे मात्याने के वाईट जाऊन होत गो आणि काली कोणाक हा पळोच दायनी तुम्ही परा नवे कपड नेसील की होई सुरेखोने हा फर्स्ट टाइम नवे कपड नेसील काली पचवे कपडाक पिंक कलर बॉर्डर सिले तुक दाखिला की म्हण हावे हा पैरेक दिसू चोळेक डिझाईन करतसील मग त्यांची नवे हा कपड भारी चंद सिल ग तुळसी काल ते गलाटेन तो सम उल्लच दायनी गायनाले कपड लायक सिले मोवा बಣ್ಣाचे भारी चंद दिसतसील ग तुका त्या कपड हन्नी सर्वे चुडियेका गिफ्ट दिलेल मका हो प्रति पण ते तुक दुडतीत गो गज्जो होया बा प्रति शुक्रार आयतारा हा वसुली करण्याशी सोना वीड देव कमळरी तोड देव का म्हणताव हो होई ग गायना दाव्यात मारायती तू काही संपादनच बमणा लगी घेता आम्ही कितले संपादन करून ती बमणाने एक दुड दिल्यार खुशी नव्हे इतल्या का काय आम्ही गेल हातन तो वरतवे कसं नाही खर्चा वाट असेल तर ना सलीस दन मिगेल हात कोण तंगल हाता वरत मो हा त्या भाई मिगेल बमणन पळे एक पंता पैसा नोट दिवचे मिगेल चिल्लर नागो म्हणून शमशंबरी मिगेल घेता ती मिगेल बमणे तशीची त्या होई गो मिगेल बमणन पळे सुर्वे चुडिये मात्र दिवचे कळर दिवचे ना दिल्लेल समो उडगास दवन घेऊन असतात नवे लक्ष्मण वापस घेतील मात्र उडगास असना तंका टाका छावे मक्का दुड्डू नका कसने पुणी गिफ्ट दिये ती म्हणाले सर्वे चुडिये का त्या कपड दिल्ली ती मक्का भारी इष्ट दल्ले कूडले आमगेल तुळसी लगी चोळी शिवेले तुक ಚಾನ್ಸ್ ಗಾಯನ್ ಹೊನ್ನೆ ದುಡ್ಡು ಮೆಳ್ತಾ ಗಿಫ್ಟೇ ಮೆಳ್ತಾ ಮಕ್ಕ ಪಳೆ ದೊನ್ನೀನ ಗಿಫ್ಟ್ ಅಂತೂ ದೀನತಿ तुक दावकदल ड्रेस की कपड की घेत तुव चोळी तुमची शिवून घेता आणि हाव हडची कसले का म्हणतती दुड्डू दिला री तवळ संगलमो अशी बिलावरे तका हाव कसं करचु गोतसवे तुमको दुड्डू दिवच्या हाड ना वाडी घालून वापस देऊ का म्हणचे आणि दिवची ते सोडची ना कर कटोर अपचे तशी दावून आता तिके निमगू चकमक शेतती दलरी ही भारी बुद्धंत नवे कितले मळरी अंगडी येता होटला वेर कोण तंक भारी नाकस नवे कशी पुणी कोण मदमती चुकैतती कसने पुणी उल्लन हा पण थाव कसं केल मळरी दुड्डू मेळ तक्षण लायक एक कपड घेऊन तुळसी लगी चोळी शिवंच देऊन सोडले त्यांच्या पैरवर महालक्ष्मी दिने सिल्हाव हाय इतकी वेळ तुम्ही आमगेल पंचायती काय कली नवे कशासील मंडई कोण कमेंट सांगतील सियती तुमगेल घरान तू प्रति चुडी का तुमको दुड्डू दितात की कमेंट सांगती ता मिगेल बमणानंतर श्रावण महिने टॅक्स म्हणून नाव दवरला टॅक्स वसुली करकतीची नवे बमनाल हत्ता दुखून दुड्डू घेऊच म्हणरी एक नमने खुशी नवे कसं म्हणतात तुम्ही कमेंट्स तिलसी येती तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलाक सपोर्ट करच्याक विसर नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओंत मेळटती धन्यवाद.